नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, 5 डिसेंबरच्या डेली क्विजमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनपूर्वक स्वागत. अगेन नेहमीप्रमाणे पण महत्त्वाचे असे काही क्वेश्चन्स घेऊयात जेणेकरून तुमच्या नॉलेजमध्ये भर पडेल. आणि मला माहिती आहे तुम्ही सगळ्यांनी डेली क्विजचं टायमिंग हे सकाळी 7 किंवा 7 असं सजेस्ट केलेलं आहे. तर त्याच टायमिंगला लेक्चर्स मिळतील. मला फक्त 2-3 दिवस द्या, बाकीच्या कामांमध्ये बिझी आहे. तर अर्ली मॉर्निंग आपण नेक्स्ट वीकपासून भेटत जाऊ, ठीक आहे. तर आजच्या लेक्चरच्या पहिल्या इम्पॉर्टंट क्वेश्चनकडे वळू. ग्लोबल टेररिझम इंडेक्स 2020मध्ये भारताचा क्रमांक काय आहे, म्हणजे भारताचा कितवा क्रमांक लागतो ग्लोबल टेररिझम इंडेक्स 2020चा. आपण ऑलरेडी हा इंडेक्स बघितलेला आहे आणि मी तुम्हाला हे सुद्धा सांगितलं होतं की 8वा आपल्या देशाचा क्रमांक लागतो आहे. आणि 8वा नंबर म्हणजे वर्स्ट सिच्युएशन आहे. फर्स्ट जर रँक असेल तर तो देश या लिस्टमध्ये सगळ्यात वाईट परिस्थितीमध्ये असणार आहे. एकूण 163 देशांची यादी प्रकाशित केली होती, त्यामध्ये 135 रँक देण्यात आलेत. 135च रँक का देण्यात आले, कारण भरपूर सारे देश हे एकाच क्रमांकावरती आहेत. 135व्या क्रमांकावरती सुद्धा जवळपास 15 ते 17 देश आहेत आणि त्याच्यामुळं 163 देशांची यादी ही फक्त 135 रँकवरती संपलेली आहे, ठीक आहे. म्हणजे जे देश 135व्या क्रमांकावरती आहेत इथं टेररिझमचा जो काही इम्पॅक्ट आहे तर तो फार कमी आहे किंवा निग्लिजिबल आहे. भारताचा 8वा क्रमांक लागतो, तर भारत हा या यादीमध्ये पुढं असल्यामुळं भारतामध्ये टेररिझमच्या इंडेक्सनुसार आपल्या देशात आतंकवादी घटना किंवा त्याचे परिणाम हे जास्त गंभीर आहेत. ओके, या यादीमध्ये पहिला क्रमांक कोणत्या देशाचा लागतो तर अफगाणिस्तान. अफगाणिस्तानला 9.592 गुण मिळालेत. एकूण 10 पैकी गुण दिले जातात. जेवढे जास्त गुण तेवढे त्या देशाची वर्स्ट सिच्युएशन बनते, ठीक आहे. दुसऱ्या क्रमांकाला आहे इराक, तिसऱ्या क्रमांकाला नायजेरिया आणि आपला अगदी जवळचा मित्र, अगदी आपला क्लोज फ्रेंड तो म्हणजे पाकिस्तान 7व्या क्रमांकावरती आहे, ठीक आहे. माझा तुम्हाला सिम्पल क्वेश्चन आहे की ग्लोबल टेररिझम इंडेक्स हा कोणत्या संस्थेकडून प्रकाशित केला जातो. संस्था ऑलरेडी मी तुम्हाला सांगितली होती लेक्चरमध्ये. त्या संस्थेचं हेड ऑफिस ऑस्ट्रेलियामध्ये आहे, सिडनीमध्ये. तर आता तुम्ही ती संस्था कमेंट करून कळवा, ठीक आहे. पुढच्या क्वेश्चनकडे येऊ. डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्या संदर्भात पुढील विधानांचा विचार करा. अ आणि ब अशी 2 विधानं दिलीत. अ आहे 1946मध्ये ते संविधान सभाचे अध्यक्ष म्हणून निवडण्यात आले आणि ब 1939मध्ये सुभाषचंद्र बोस यांच्या राजीनाम्यानंतर ते भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष झाले. तर वर दिलेल्या विधानांपैकी आपल्याला योग्य किंवा बरोबर विधानं निवडायचीत. हा प्रश्न हिस्ट्री रिलेटेड सुद्धा आहे, त्याचबरोबर करंटसुद्धा चर्चेमध्ये होता. करंट हा विषय का चर्चेमध्ये आला तर 3 डिसेंबर 1984ला डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांचा जन्म झाला होता. म्हणजे यंदा 3 डिसेंबर 2020 रोजी त्यांची जयंती होती. डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे आपल्या संविधान सभेचे 1946मध्ये अध्यक्ष होते आणि इवन ते आपल्या देशाचे अन्न व कृषी मंत्रीसुद्धा होते. 1946मध्ये ज्यावेळेस आपल्याला पूर्ण स्वातंत्र्य देण्यात आलं होतं त्या अंतर्गतची एक अंतरिम सरकार जी बनली होती ना, म्हणजे एक टेम्पररी जी गव्हर्नमेंट बनली होती, त्याच्यामध्ये राजेंद्र प्रसाद हे अन्न आणि कृषी मंत्री म्हणून त्यांनी शपथ घेतली होती. हा मुद्दा तुम्ही लक्षात ठेवा, यावरती आपल्याला क्वेश्चन बनतील. आणि 1946 पासून ते 1949 पर्यंत भारतीय संविधान सभेचे ते अध्यक्ष म्हणून काम करत होते. राज्यघटना घडवताना त्यांचा एक मोलाचा वाटा होता. त्यानंतर 1950मध्ये आपल्या देशाचे राष्ट्रपती म्हणून सुद्धा त्यांची एकमताने निवड झाली होती. आणि ज्यावेळेस निवडणुका झाल्या होत्या, सार्वत्रिक निवडणुका ज्यावेळेस देशामध्ये पहिल्यांदा झाल्या 1952मध्ये, तर त्यावेळेस सुद्धा इलेक्टोरल कॉलेजकडून बहुमताने त्यांची निवड झाली होती. तर हा सुद्धा मुद्दा आपल्याला तितकाच महत्त्वाचा आहे. थोडासा डीप क्वेश्चन राजेंद्र प्रसादांवरती आधारित येऊ शकतो. आणि इंडियन नॅशनल काँग्रेसचे सुद्धा ते अध्यक्ष होते 1939मध्ये. सुभाषचंद्र बोस यांनी ज्यावेळेस राजीनामा दिला होता अध्यक्षपदाचा, तर त्यानंतर डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांना भारतीय राष्ट्रीय सभेचे अध्यक्षपद मिळालं होतं, ठीक आहे. तर एवढे काही मुद्दे तुम्ही लक्षात ठेवा. या प्रश्नाचं उत्तर होतं दोन्ही विधानं बरोबर आहेत, पर्याय क्रमांक 3. पुढच्या अशाच एका इंटरेस्टिंग क्वेश्चनला बघू. आंतरराष्ट्रीय अपंग व्यक्ती दिन, इंटरनॅशनल डे ऑफ द पीपल विथ डिसॅबिलिटीज कधी साजरा केला जातो. तर हा दिन 3 डिसेंबर रोजी साजरा केला जातो. आंतरराष्ट्रीय पातळीवरती विकलांग दिन हा 3 डिसेंबरला साजरा होतो. यावर्षीची IDPWDची थीमसुद्धा लक्षात घेऊ शकता तुम्ही. IDPWD म्हणजे काय, इंटरनॅशनल डे ऑफ द पीपल विथ डिसॅबिलिटीज. तर याची थीम होती BBB म्हणजेच बिल्डिंग बॅक बेटर टुवर्ड अ डिसॅबिलिटी इन्क्लुझिव्ह ॲक्सेसिबल अँड सस्टेनेबल पोस्ट कोविड-19 वर्ल्ड. तर ही त्याची थीम आहे. BBB म्हणून लक्षात ठेवू शकता, बिल्डिंग बॅक बेटर. पुढचा क्वेश्चन आहे
कोणत्या कंपनीने भारताचे पहिले स्वदेशी 100 ऑक्टेन प्रीमियम पेट्रोल विकसित केले? तर अशा प्रकारचं पेट्रोल हे XP100 या ब्रँडच्या नावाखाली विकलं जाणार आहे. म्हणजे अतिशय हाय क्वालिटी हे पेट्रोल असणार आहे. उच्च ऑक्टेन प्रीमियम ग्रेड पेट्रोल असणार आहे जे IOCL कडून डेव्हलप करण्यात आलं आहे. IOCL म्हणजेच इंडियन ऑइल कॉर्पोरेशन लिमिटेड यांच्याकडून हे पेट्रोल विकसित करण्यात आलं आहे. हे उत्तर प्रदेशमधल्या मथुरा रिफायनरीमध्ये डेव्हलप करण्यात आलं आहे, विकसित करण्यात आलं आहे. तर या पेट्रोलच्या कॅटेगरीबद्दल लक्षात ठेवा, XP100 या कॅटेगरी अंतर्गत त्याला विकलं जाईल आणि हे IOCL कडून डेव्हलप करण्यात आलं आहे. ठीक आहे. आता IOCL म्हटल्यानंतर तुमच्या डोक्यामध्ये लगेच क्लिक व्हायला पाहिजे की ही सगळी महारथन कंपनीची सिरीज असेल. मी महारथन कंपन्यांबद्दल तुम्हाला वारंवार सांगितलं आहे. ते लक्षात ठेवण्यासाठीची एक ट्रिक आहे, ती म्हणजे सॉनिक GB². त्यामध्ये 2 कंपन्या एक्स्ट्रा तुम्ही ॲड करायच्यात. एक म्हणजे हिंदुस्तान पेट्रोलियम कॉर्पोरेशन लिमिटेड आणि दुसरी म्हणजे पॉवर ग्रीड कॉर्पोरेशन ऑफ इंडिया. ठीक आहे. आता एकूण 10 महारथन कंपन्या आपल्या देशामध्ये आहेत. 10च्या 10 नावं अगदी फास्ट रिकॉल करू शकता. या सॉनिक GB²मध्ये तुम्हाला 8 नावं मिळून जातील. जसं की एस फॉर स्टील ऑथॉरिटी ऑफ इंडिया लिमिटेड, त्याला सेल म्हणून ओळखलं जातं. त्यानंतर O फॉर ONGC ऑइल अँड नॅचरल गॅस कॉर्पोरेशन लिमिटेड. त्यानंतर N जे आहे तर ते NTPCसाठी आहे, नॅशनल थर्मल पॉवर कॉर्पोरेशन. त्यानंतर I फॉर इंडियन ऑइल कॉर्पोरेशन लिमिटेड IOCL. C फॉर कोल इंडिया लिमिटेड CIL म्हणून त्याला ओळखलं जातं. GB एक जो पहिला G आहे तर तो गॅस ऑथॉरिटी ऑफ इंडिया लिमिटेडसाठी आहे, गेलसाठीचा. आणि B² म्हणजे 2 B आहे तिथं. एक बी आहे भारत पेट्रोलियम कॉर्पोरेशन लिमिटेडसाठीचा, BPCLसाठीचा. आणि दुसरा बी आहे तो म्हणजे भारत हेवी इलेक्ट्रिकल्स लिमिटेडसाठीचा. ठीक आहे. तर अशा आपल्या देशामध्ये एकूण 10 वेगवेगळ्या महारथन कंपन्या आहेत. ज्या पद्धतीने देशामध्ये महारथन कंपन्या आहेत तशाच नवरत्नसुद्धा कंपन्या आहेत. जवळपास 14 नवरत्न कंपन्या आहेत. आणि मिनी रत्न ही सुद्धा एक कॅटेगरी फॉर्म करण्यात आली. त्याच्यामध्ये सुद्धा 2 वेगवेगळे टाईप येतात. तर अशा एकूण 70-72 मिनी रत्न कंपन्या आहेत. नवरत्न कंपन्या 14 आहेत आणि महारथन 10. ठीक आहे. तर एवढी इन्फॉर्मेशन सफिशियंट आहे. पुढच्या क्वेश्चनकडे येऊ. अमृत योजना सुरू झाल्यानंतर BSE नगरपालिका बॉन्ड जाहीर करणाऱ्या प्रथम भारतीय शहराचे नाव सांगा. तर BSE बॉन्ड हे अमृत योजना सुरू झाल्यानंतर पहिल्यांदाच एका शहरामध्ये सुरू करण्यात आले आहेत. तर त्या शहराचं नाव तुम्हाला विचारलं आहे. तर ते शहर आहे लखनौ. आता अमृतबद्दलचा लॉंग फॉर्म तुम्हाला माहिती असावा. अमृत म्हणजेच अटल मिशन फॉर रिज्युनेशन अँड अर्बन ट्रान्सफॉर्मेशन. तर हा अटलचा लॉंग फॉर्म आहे. आणि लखनौ नगरपालिका बॉन्ड जारी करणारे देशातलं पहिलं शहर बनलं आहे. लखनौ म्युनिसिपल कॉर्पोरेशन बॉन्डसाठी गेल्या महिन्याभरापासून उत्तर प्रदेश सरकारने जोरदार कॅम्पेनसुद्धा राबवलेत. आणि याचबरोबर इन्व्हेस्टर्सला अट्रॅक्ट करण्यासाठी म्हणून उत्तर प्रदेशमधल्या आर्थिक सुधारणांची या बॉन्डबद्दलची माहिती या कॅम्पेनच्या माध्यमातून देण्यात येते. ठीक आहे. आता हे जे बॉन्ड्स आहेत ना, तर हे बॉन्ड्स यापूर्वीसुद्धा त्यांनी लॉन्च केले होते. त्यातून 200 कोटींचा निधीसुद्धा उभारला होता. आता बॉन्ड नेमकं काय असतं की जे इन्व्हेस्टर्स असतात ना, तर ते डायरेक्टली गव्हर्नमेंटच्या प्रकल्पांमध्ये ज्यावेळेस पैसे गुंतवतात तर त्यावेळेस त्यांच्याकडे काही असे बॉन्ड्स दिले जातात. आणि या बॉन्ड्सला काहीतरी व्याजदरसुद्धा असतो. म्हणजे तुम्ही आमच्या प्रकल्पांमध्ये इन्व्हेस्ट करताय या दृष्टिकोनातून नागरिकांना किंवा इन्व्हेस्टर्सला बॉन्डमध्ये काहीतरी पर्सेंटेज दिलं जातं, व्याजदर दिला जातो. तर या बॉन्डसाठीचा 10 वर्षांसाठीचा एक लॉकिंग पिरियड असणार आहे, ज्यामध्ये 8.5% व्याजदराने हे बॉन्ड दिले जातील. आणि अशा प्रकारे बॉन्ड्स देऊन निधी उभा केला जातो, ज्याचा वापर प्रकल्पांना करता येईल. तर अशाच प्रकारचा निधी हा अमृत योजनेला सुद्धा उभारण्याचं काम हे या बॉन्डच्या माध्यमातून करण्यात येत आहे. ठीक आहे. पुढचा क्वेश्चन इंटरेस्टिंग आहे. एक दिवसीय आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये डॅशने वेगवान 12,000 धावा करण्याची कामगिरी केली आहे. तर 12,000 हे फास्टेस्ट कंप्लीट केलेत विराट कोहली यांनी. विराट कोहलीनी सचिन तेंडुलकर यांचा रेकॉर्ड मोडला आहे. विराट कोहलीनी 12,000 धावा फक्त 251 मॅचेसमध्ये 242व्या डावामध्येच पूर्ण केल्यात. ठीक आहे. एकूण 251 मॅचेस झाल्या आणि 242वा डाव चालू असताना 12,000 धावा त्यांच्या पूर्ण झाल्यात. त्यांनी सचिन तेंडुलकरला पाठीमागं सोडलं. सचिन तेंडुलकरला 12,000 धावा पूर्ण करण्यासाठी 300 मॅचेस खेळाव्या लागल्या होत्या. तर त्या तुलनेमध्ये अतिशय वेगवान आहे. पण थोडा जर फेअर कॉम्पिटिशनचा विचार केला ना, आता विराट कोहलीचे फॅन्स मला शिव्या पण देतील,
पण ठीक आहे, तुम्ही सचिनच्या जे काही पिरियड होता तर त्याच्यामधले जर तुम्ही फील्ड रिस्ट्रिक्शन्स बघितले, आत्ताचे फील्ड रिस्ट्रिक्शन्स बघितले, तर सचिन तेंडुलकरनी 300 मॅचेसमध्ये जे केले ते खूप फास्ट आहेत ॲज कम्पेअर टू सध्याचे. म्हणजे दोन्ही गोष्टींमध्ये कम्पेअर नाही होत, बट स्टील की जर तुम्ही सचिन तेंडुलकरचे फॅन असाल तर तुम्हाला माहिती असेल की त्यावेळेसचं फील्ड रिस्ट्रिक्शन्स कसं होतं, बॅटच्या क्वालिटी कशा होत्या, बॉल हेवी होते का कसे. ठीक आहे, आणि ग्राउंड पण बऱ्यापैकी आय थिंक मोठे असायचे. ठीक आहे, आता विराट कोहलीवाले थोडे जास्तच रागाला गेले असतील. विराट कोहलीने भरपूर जणांना पाठीमागं सोडलं आहे. 12,000 धावा करणारा तो जगातला 6वाच खेळाडू ठरला आहे. याआधी अशी कामगिरी सचिन तेंडुलकरनी सगळ्यात आधी केली, त्याच्यानंतर रिकी पॉन्टिंग, त्यानंतर कुमार संगकारा श्रीलंकेचा विकेटकीपर बॅट्समन, त्यानंतर सनथ जयसूर्या अगेन श्रीलंकन प्लेअर आहे, आणि महिला जयवर्धन आहे, तर अगेन हा एक श्रीलंकन प्लेअर. तर यानंतर विराट कोहलीचा क्रमांक लागतो आहे. 12,000 धावा आता पूर्ण झाल्यात. ठीक आहे, पुढचा क्वेश्चन आहे, खालीलपैकी कोणत्या देशाने अलीकडेच हवामान आणीबाणी जाहीर केली आणि 2025 पर्यंत सार्वजनिक क्षेत्र कार्बन तटस्थ करण्याचे आश्वासन दिले आहे? तर हा देश तो म्हणजे न्यूझीलंड खूप चर्चेमध्ये असतो, आणि न्यूझीलंडनी अशा प्रकारची एन्व्हायरमेंट इमर्जन्सी डिक्लेअर केलेली आहे. हवामानासंदर्भाची आणीबाणी जाहीर करणारा जगातला तो पहिला देश बनला आहे, आणि त्यांनी असं 2025पर्यंतचं टार्गेटसुद्धा सेट केलं आहे की ते कार्बन न्यूट्रल करणार आहेत गव्हर्नमेंट सेक्टरला. तर एक चांगलं इनिशिएटिव्ह आहे न्यूझीलंडकडून. ठीक आहे, पुढचा क्वेश्चन आहे, सीमा रस्ते संघटना म्हणजेच बॉर्डर रोड ऑर्गनायझेशन, त्याला BRO असं म्हटलं जातं, तर याचे नवीन महासंचालक म्हणून कोणाला नियुक्त केले गेले आहे? तर याचे नवीन डायरेक्टर असतील, आणि ते व्यक्ती म्हणजे राजीव चौधरी. तर राजीव चौधरी हे आता BROचे नवीन डायरेक्टर बनत आहेत, आणि हे 27वे महासंचालक असतील, आणि त्यांनी त्यांचा पदभार ऑलरेडी 1 डिसेंबरपासून स्वीकारलेला आहे. BRO हे खूप चर्चेमध्ये असतं, कारण भरपूर सारे आपल्या नॉर्थ ईस्टर्नकडं जम्मू काश्मीरमध्ये किंवा काश्मीर लद्दाखच्या बाजूला जे आपल्या सीमांना लागून जे आता सध्या आपलं कन्स्ट्रक्शन चालू आहे ना, रस्ते बांधणी असेल, ब्रिजची बांधणी असेल, तर हे सगळं BROच्याच अंतर्गत होतं आहे. BRO भरपूर ॲक्टिव्ह आहे सध्या. BRO चर्चेमध्ये असल्यामुळं तुम्हाला हा क्वेश्चन विचारला जाऊ शकतो. ठीक आहे, तर त्याचे नवीन डायरेक्टर आहेत राजीव चौधरी. पुढचा क्वेश्चन आहे, पश्चिम बंगाल सार्वजनिक वित्त व्यवस्थापन गुंतवणुकीसाठी डिजिटल प्लॅटफॉर्मला चालना देण्यासाठी कोणत्या संस्थेने नुकताच भारताबरोबर $50 दशलक्ष कर्ज करारावर स्वाक्षरी केली आहे? म्हणजे पश्चिम बंगालमधल्या सार्वजनिक वित्त व्यवस्थांना पुरवठा देण्यासाठी डिजिटल प्लॅटफॉर्म्सला चालना देण्यासाठी म्हणून गुंतवणूक केली जाईल. तर ती गुंतवणूक कोणत्या संस्थेच्या अंतर्गत होती आहे? $50 दशलक्ष कर्ज असणार आहे ते. तर ती बँक म्हणजे ADB, एशियन डेव्हलपमेंट बँक. पर्याय क्रमांक 1. एशियन डेव्हलपमेंट बँकचे हेड ऑफिस कुठं आहे? तर मनिलामध्ये त्याचं हेड ऑफिस आहे, फिलिपिन्समध्ये. दुसरा ऑप्शन आहे जागतिक बँक म्हणजेच वर्ल्ड बँक, तर याचं हेड ऑफिस आहे वॉशिंग्टन DC मध्ये, अमेरिकेमध्ये. त्यानंतर न्यू डेव्हलपमेंट बँक, जी की ब्रिक्स देशांच्या माध्यमातून फॉर्म करण्यात आली. ब्रिक्स संघटना, त्यामध्ये B फॉर ब्राझील, R फॉर रशिया, I फॉर इंडिया, C फॉर चायना, S फॉर साऊथ आफ्रिका. तर यांची एक संघटना आहे. तर या संघटनेने वित्त पुरवठा करण्यासाठी म्हणून न्यू डेव्हलपमेंट बँकची स्थापना केली, ज्याचं हेड ऑफिस चायनामध्ये आहे. त्याचं रिजनल हेड ऑफिस आपल्यासाठीचं जोहान्सबर्गमध्ये आहे. ठीक आहे, असे रिजनल हेड ऑफिस वगैरे पण असतात. तर रिजनल हेड ऑफिस भारतासाठीचं जोहान्सबर्गमध्ये आहे, साऊथ आफ्रिकेमध्ये. ठीक आहे, आणि चौथा पर्याय आहे AIIB, तर एशियन इन्फ्रास्ट्रक्चर इन्व्हेस्टमेंट बँक. तर याचं हेड ऑफिस कुठल्या देशात आहे हे तुम्ही कमेंट करून कळवा. ठीक आहे, भरपूर सारे मी तुम्हाला क्वेश्चन विचारतो आहे, पण ठीक आहे, नुसतं ऐकत बसण्यापेक्षा थोडं बुद्धीला पण चालना देत चला. कुठं ऐकलं असेल तर लगेच तुम्हाला क्लिक होईल आणि तुम्ही कमेंट करून कळवाल. ओके, पुढचा क्वेश्चन आहे, देशातील नामांकित मसाला कंपनी MDH, त्यांचे प्रमुख यांचं निधन झालं आहे. त्या प्रमुखांचं नाव काय? आपण त्याला MDH मसालेवाले बाबा म्हणून ओळखतो. या MDHचा सुद्धा एक लॉंग फॉर्म आहे, तो म्हणजे महर्षियन D हट्टी. तर हा त्याचा एक लॉंग फॉर्म आहे, आणि त्याचे जे प्रमुख होते ज्यांचं निधन झालं ते म्हणजे धर्मपाल गुलाटी. तर धर्मपाल गुलाटी जे आय थिंक 93 और 94 त्यांचं एज होतं. माझं थोडं कन्फ्युजन झालं आहे, तुम्ही बघू शकता, एकदा चेक करा आणि मला पण सांगा. की मला तर वाटतं 93 होते, बट ठीक आहे, आता 93, 94 आणि 97मध्ये सुद्धा आता कन्फ्यूज व्हायला लागलं आहे. तर धर्मपाल गुलाटी यांची एक ऑटोबायोग्राफी आहे, टांगेवाला कैसे बना मसाले का शहनशाह. तर अशी त्यांची एक ऑटोबायोग्राफी आहे. नक्की तुम्ही हे पुस्तक लक्षात ठेवा
आणि त्यांचा पूर्ण जीवनाचा प्रवास हा अगदी व्यवस्थितपणे याच्यात मांडलेला आहे. त्यांच्या ॲक्च्युली जी त्यांची मूळ फॅमिली होती ना, तर ती पाकिस्तानमध्ये राहत होती. पाकिस्तानमध्ये म्हणजे फाळणी झाल्यानंतर पाकिस्तानमध्ये ते त्यांचं सगळं सोडून भारतामध्ये आले होते. अगदी शून्यापासून त्यांच्या लाईफची सुरुवात झालेली इकडं, आणि आता आपण त्यांना अगदी मसाल्याचे शहेनशाह म्हणून सुद्धा ओळखतो. 2019मध्येच त्यांना पद्मभूषण पुरस्कारसुद्धा मिळाला होता. ठीक आहे, तर यांच्याबद्दल खूप सारं तुम्हाला वाचायला मिळेल. ऑलरेडी व्हिजन स्टडीवरती त्यांची सगळी इन्फॉर्मेशन म्हणजे ॲज अ बायोग्राफीज तिथं कवर केलेली आहे. तर नक्की जाऊन तुम्ही वाचा. वाचनावरती थोडा भर द्या, म्हणजे वाचनाची स्पीडसुद्धा वाढेल. ठीक आहे. 93व्या ऑस्कर अवॉर्डसाठी भारताकडून डॅश डॅश सिनेमा जलीकट्टूला नामांकन दिले आहे. म्हणजे जलीकट्टू हा सिनेमा आता ऑस्करला जाणार आहे भारताकडून, हे तर माहिती झालं तुम्हाला. मग आता जलीकट्टू हा कोणत्या लँग्वेजमधला आहे? साऊथ इंडियन आहे. मग आता साऊथ इंडियनमध्ये तेलुगू, कन्नड, त्यानंतर मल्याळम, भरपूर कन्फ्युजन होईल. तर मल्याळम मूवी आहे हा जलीकट्टू, ज्याला 93व्या ऑस्करसाठी भारताकडून नॉमिनेट करण्यात आलं आहे. ठीक आहे. जलीकट्टूला ऑलरेडी भरपूर सारे पुरस्कार मिळालेत. जलीकट्टूचे जे डायरेक्टर आहेत लिओ जोस पेलिसरी, तर यांना 50व्या आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवामध्ये, जो भारतामध्ये झाला होता IFFI, तर यामध्ये सर्वोत्कृष्ट दिग्दर्शकाचा पुरस्कारसुद्धा मिळाला आहे. ठीक आहे. या चित्रपटाला या वर्षाच्या सुरुवातीला 50व्या केरळ राज्य चित्रपट पुरस्कारात सुद्धा 2 पुरस्कार मिळाले, सर्वोत्कृष्ट दिग्दर्शकाचा आणि सर्वोत्कृष्ट ध्वनी मिश्रणाचा, साऊंड मिक्सिंगचा सुद्धा त्यांना पुरस्कार मिळाला आहे. ठीक आहे. तर हा मूवी भारताकडून ऑस्करला जातोय. होप सो की यांना ऑस्करसुद्धा मिळावं. पुढील विधाने अभ्यासा, योग्य पर्याय निवडा. अ आणि ब 2 विधानं दिलीत. अ आहे, आर्थोसाईटमध्ये कोळशाचं प्रमाण जास्त असते. आणि ब विधान आहे, बिटुमिनस औष्णिक विद्युत उद्योगात बऱ्याच प्रमाणात वापरतात. तर जॉग्रफी रिलेटेड क्वेश्चन आहे ना. ऑर्थोसाईट्समध्ये कोळशाचं प्रमाण जास्त असतं का, कुठल्या कोळशाच्या प्रकारात त्याचं कोळशाचं कार्बनचं प्रमाण हे जास्त असतं? तर कोळशाचे तर आपण कार्बनच्या प्रमाणानुसार 4 वेगवेगळे प्रकार पाडतो. जसं की पीठ कोळसा आहे, त्याच्यामध्ये जवळपास कार्बनचं प्रमाण हे 60% असतं. त्यानंतर लिग्नाईटमध्ये सुद्धा 60 ते 70% प्रमाण हे कार्बनचं असतं. त्यानंतर बिट्युमिनसमध्ये 70 ते 90% प्रमाण हे कार्बनचं असतं. आणि ऑर्थोसाईटमध्ये हा अतिशय शुद्ध स्वरूपामधला कोळसा आहे, ज्यामध्ये कार्बनचं प्रमाण हे 95% असतं. ठीक आहे. तर हे जे विधान आहे ना, की अविधान, ऑर्थोसाईटमध्ये कोळशाचे प्रमाण जास्त असते, कोळशाचे म्हणजेच कार्बनचे प्रमाण सगळ्यात जास्त असते, तर अविधान आपलं योग्य आहे. आणि बिटुमिनस जो आहे तर तो औष्णिक विद्युत उद्योगांमध्ये वापरला जातो, तर ब विधानसुद्धा योग्य आहे. तर अ आणि ब दोन्ही विधानं योग्य असल्यामुळे पर्याय क्रमांक 3 ह्या क्वेश्चनचा आन्सर राहील. ठीक आहे. पुढचा क्वेश्चन आहे, भूकंप कशामुळे होतो? पहिला ऑप्शन दिला आहे, पुन्हा पुन्हा होणाऱ्या आवर्त निर्मितीमुळे. दुसरं विधान आहे, पृथ्वीच्या अंतरंगातील गरम लावा असलेल्या प्रावरणावर पृथ्वीच्या भूपट्टाच्या झालेल्या हालचालींमुळे. तर पुढचे पर्याय न वाचता मी डायरेक्टली आन्सर तुम्हाला सांगतो आहे. पर्याय क्रमांक 2 हे याचा आन्सर आहे. पृथ्वीच्या अंतरंगातील गरम लावा असलेल्या प्रावरणावर जर पृथ्वीच्या भूपट्टलाच्या हालचाली झाल्या तर त्यातून भूकंप आपल्याला जाणवतो. भूपट्ट्याच्या प्रावरणावर झालेल्या हालचालींमुळे भूकंप होतो. आणि जर भूपट्टा वेगळे झाले तर त्याच्यातून लाव्हासुद्धा बाहेर येतो, म्हणजे ज्वालामुखीचा उद्रेकसुद्धा होतो. ठीक आहे. तर भूपट्ट्यांच्या प्रावरणावर त्या हालचाली ज्या होतात त्याच्यामुळं भूकंप येतो. आणि जर भूपट्ट जर वेगळे झाले तर त्याच्यातून ज्वालामुखीसुद्धा बाहेर होईल किंवा ज्वालेचा उद्रेक होतो. ठीक आहे. तर हे तर झालं जॉग्रफी रिलेटेड. तर आय होप आजच्या डेली क्विजमध्ये तुम्हाला भरपूर सारं नॉलेज मिळालं असणार आहे. बऱ्याचशा गोष्टी रिवाईज झाल्या असतील हीच एक अपेक्षा. तुम्ही ही लेक्चर सिरीज बघताना एवढं लक्षात घ्या की आपण बऱ्याचशा गोष्टी रिकॉल करतो आहे, त्यामुळे तुम्हाला सतत अभ्यासाच्या फ्लोमध्ये राहण्यासाठी ही लेक्चर सिरीज नेहमी हेल्पफुल ठरेल. तर आजच्या सेशनमध्ये तुमची इथं रजा घेतो आहे. जाता पुन्हा एकदा अपडेट देतो, ज्या विद्यार्थ्यांना राज्यसेवा 2021च्या बॅचला ॲडमिशन घ्यायचं असेल अशांना 10 डिसेंबर ही शेवटची संधी आहे. 10 डिसेंबर रात्री 11 वाजता राज्यसेवा 2021च्या बॅचचे ॲडमिशन बंद होतील. तर आज इथंच रजा घेतो. हसत खेळत अभ्यास करा, हेल्दी फूड खा आणि आईवडिलांची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.